विधानसभा निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री होईल आणि तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठिंब्याने होईल असं भाकीत वर्तवणाऱ्या राज ठाकरेंच्या पक्षाचं पानिपत झालंय। गेल्या 2 विधानसभा निवडणुकींमध्ये प्रत्येकी एक आमदार निवडून आलेल्या मनसेला यंदा भोपळाही फोडता आला नाही। मनसेच्या सगळ्या उमेदवारांचा पराभव झाला, त्यात राज यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांचाही समावेश आहे। मनसेची खराब कामगिरी सुरूच असल्याने त्यांची मान्यता धोक्यात आली आहे। मनसेला त्यांची निशाणी गमवावी लागू शकते। त्यातच आता पराभवानंतर मनसेला ठाण्यात धक्का बसलाय। ठाणे आणि पालघर जिल्ह्याची जबाबदारी राज ठाकरेंनी अविनाश जाधव यांच्याकडे सोपवली होती, पण दोन्ही जिल्ह्यांमध्ये मनसेचा पराभव झालाय। त्यामुळे जाधव यांनी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे। पक्षाचं नेतेपद त्यांच्याकडे कायम आहे, ते पद जाधव यांनी सोडलेलं नाहीये। जाधव यांनी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे, तो त्यांनी राज ठाकरेंना पाठवलाय। ठाणे पालघरमधील पराभवाची जबाबदारी घेऊन राजीनामा देत असल्याचं त्यांनी पत्रात नमूद केलंय। काम करताना माझ्याकडून कळत नकळत काही चूक झाली असल्यास मला माफ करावं असंही त्यांनी पत्रात म्हटलंय। अविनाश जाधव ठाणे मनसेचा चेहरा समजले जातात। अनेक आंदोलकांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो। बरीच आंदोलनं ते हाती घेत असतात। जनसामान्यांचे प्रश्न ते मांडत असतात। ठाणे शहरमधून त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती, त्यात त्यांचा दारुण पराभव झाला। भाजपच्या संजय केळकर यांनी जाधव यांचा 58,253 मतांनी धुव्वा उडवला। जाधव थेट तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले, त्यांना 42,592 मतं मिळाली आहेत, तर केळकरांनी 1,20,373 मतं घेतली। केळकरांनी या विजयासह आमदारकीची हॅट्रिक पूर्ण केली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा